नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मनुष्य प्राणी प्रत्येक व्यक्ती आपल्यापैकी सर्वजण सतत काही ना काही मिळवण्यासाठी काही ना काही करत असतात, धडपड करत असतात, खटपट करत असतात, प्रयत्न करत असतात. प्रत्येकाला काहीतरी मिळवायचं असतं. जे मिळवायचं ते प्रत्येकाची अपेक्षा, प्रत्येकाची इच्छा हे वेगवेगळं मिळवायची असते, परंतु काही ना काही आपल्याला मिळवायचं असतं. आणि हे मिळवण्यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. पण बऱ्याच वेळेला आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा अनुभव आला असेल की आपण काम खूप करतो, कष्ट खूप करतो, मेहनत खूप घेतो, प्रयत्न भरपूर करतो, परंतु त्या प्रयत्नांच्या प्रमाणात आपल्याला अपेक्षित असं यश मिळत नाही, किंवा आपल्याला जे पाहिजे, पैसा असेल किंवा अन्य काही गोष्टी असेल, त्या जेवढ्या आपल्याला अपेक्षित आहेत तेवढे मिळत नाहीत. बऱ्याचदा काही काही लोकांना अतिशय कमी कष्टामध्ये विनासायास सहजरित्या भरपूर असं काही मिळतं, ती कुठली गोष्ट असेल. काहींना लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं, काहींना खूप मिळतं कमी प्रयत्नात मिळतं, काहींना खूप प्रयत्न करूनही खूप कमी मिळतं, असा विरोधाभास आपल्याला सतत आपल्या अवतीभोवती दिसतो. हे नेमकं का घडतं आणि याच्यावर उपाय काय आहेत यासंबंधी आपण थोडस आज पाहणार आहोत. एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला आयुष्यात तितकंच मिळतं जितक्यासाठी आपण पात्र आहोत, लायक आहोत. तुम्हाला तेवढंच मिळणार आहे की जेवढं तुम्ही जेवढ्यासाठी पात्र आहात. मी या ठिकाणी नशीब शब्द वापरणार नाही, कारण नशीब हा वेगळा भाग आहे, नशिबाचा इथे काही संबंध नसतो. आणि यासाठी आपण स्वतःला ओळखायला शिकलं पाहिजे, स्वतःला आयडेंटिफाय केलं पाहिजे, स्वतःच्या क्षमता ओळखल्या पाहिजेत, स्वतःमधले गुण अवगुण ओळखता आले पाहिजेत, आणि मगच आपण याच्यातून मार्ग काढू शकतो. आणि आपल्याला भरपूर मिळवायचं असेल तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू शकतो. कुणी कितीही सांगितलं आणि काहीही सांगितलं तरी आपण काही गोष्टींना सामोरं गेलं पाहिजे, सत्याला सामोरं गेलं पाहिजे, वस्तुस्थितीला सामोरं गेलं पाहिजे आणि या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे. आपल्यामध्ये जे काही कमी जास्त असेल, गुण असतील, दोष असतील, याला आपण ओळखलं पाहिजे आणि या गोष्टीला सामोरं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने बदलण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आता प्रश्न असा आहे की आपली जेवढी लायकी आहे, आपली जेवढी कुवत आहे, आपली जेवढी पात्रता आहे, तेवढंच आपल्याला जर मिळणार असेल तर मग जास्त मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, किंवा मग जास्त मिळणार नसेल तर प्रयत्न तरी कशाला करायचे, असाही प्रश्न आपल्याला पडू शकतो. यामधून अतिशय सोपा मार्ग आहे की आपल्याला भरपूर जर मिळवायचं असेल तर यामध्ये आपण आपली पात्रता वाढवली पाहिजे, आपली लायकी वाढवली पाहिजे, आपली कुवत, आपल्या क्षमता वाढवल्या पाहिजेत. हे वाढवलं तर नक्कीच आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण आयुष्यामध्ये मिळवू शकतो, कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकतो. यासाठी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कोणता मार्ग आहे, या गोष्टी आपण आज समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला ओळखल्यानंतर स्वतःला तयार करायला आपण शिकलं पाहिजे, स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे. लोकांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे, लोकांना द्यायला शिकलं पाहिजे. लोकांवर आपण विश्वास ठेवला तर लोकही आपल्यावर विश्वास, लोकांना आपण आदर द्यायला शिकलं पाहिजे, रिस्पेक्ट दिला पाहिजे तरच लोक आपल्याला रिस्पेक्ट देतील. लोकांना मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, लोकांना मदत करायला शिकलं पाहिजे. जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी इतरांसाठी करतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप परत मिळतात आणि त्याही जास्त प्रमाणात मिळतात, दुपटीपेक्षा जास्त प्रमाणात या सगळ्या गोष्टी मिळतात. आपण आपोआप सगळं होईल, वाट बघू, कधीतरी घडेल, काहीतरी घडेल अशी जर आपली प्रवृत्ती असेल तर ध्यानात ठेवा की कधीही काहीही घडणार नाही, कधीच काही घडू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला धडपड ही करत राहावीच लागेल.
लोकांशी आपलं वागणं कसं आहे, लोकांशी आपलं वर्तन कसं आहे, आपण इतरांशी कसं वागतो, कसं बोलतो, कसं ट्रीट होतो, कसं रिएक्ट होतो यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आपण स्वतःला जर वेगळं समजत असू, मोठं समजत असू, श्रेष्ठ समजत असू, तर या गोष्टी ताबडतोब सोडून दिल्या पाहिजेत. इतरांपेक्षा आपण वेगळं काहीतरी आहोत अशी भावना कधीही ठेवू नका आणि लोकांशी तशा पद्धतीने कधीही वागू नका. आपल्याला जे काय मिळवायचं आहे, जे काय प्राप्त करायचं आहे, जी आपली इच्छा असेल, आकांक्षा असेल, ते आधी आपण ठरवलं पाहिजे नेमकं आपल्याला काय मिळवायचं आहे, काय प्राप्त करायचं. यामध्ये कुणाला पैसा हवा असतो, कुणाला एखाद्या गोष्टीमध्ये यश हवं असतं, कुणाला प्रतिष्ठा पाहिजे असते, कुणाला मान सन्मानाची हव्यास असतो, कुणाला सत्ता पाहिजे असते, एखाद्याला प्रसिद्धी पाहिजे असते, या अशा अनेक गोष्टी व्यक्तिनिरूप बदलत राहतात. या प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टींची अपेक्षा असते, मिळवायचं असतं. त्यामुळे जे मिळवायचं आहे ते आधी ठरवा आणि त्या दृष्टीनं त्याची तयारी करा. त्यासाठी आपल्याला काय द्यावं लागेल, काय त्याग करावं लागेल हे ठरवलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि नंतर त्या दृष्टीने आपण कामाला लागलं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर आपण स्वतःमधले गुणदोष शोधले पाहिजेत, बघितले पाहिजेत, ओळखले पाहिजेत, हे समजून घेतले पाहिजेत आणि अनेक गोष्टी आपण शिकलं पाहिजे, स्वतःची पात्रता लायकी वाढवायला शिकलं पाहिजे. आणि आपल्याला हे सगळं केलं तर मग आपल्याला जे काही मिळवायचं, जे काही पाहिजे हे मिळण्यामध्ये कधीही काहीही अडचण येणार नाही. आणि या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये बदल हे घडावेच लागतील, घडवावे लागतील. स्वतःमध्ये तुम्हाला बदल हे करावे लागतील. पैसा आपल्याला मिळवायचा असेल तर जसं व्यावसायिक गुण आपल्यामध्ये पाहिजे, व्यापारी गुण आपल्यामध्ये पाहिजेत, व्यावहारिकपणा पाहिजे असेल, तसंच इतर गोष्टी मिळवण्यासाठी त्या त्या गोष्टींना अनुरूप असे बदल आपल्याला घडवावे लागतील. तुम्हाला प्रतिष्ठा मिळवायची असेल तर त्यामध्ये वेगळे गुण असतात, प्रसिद्धी मिळवायची असेल तर त्यासाठी वेगळे गुण असावे लागतात, मान सन्मान मिळवायचा असेल तर त्यासाठी वेगळे गुण असावे लागतात. हे सगळे गुण ज्या त्या परिस्थितीनुरूप ज्या त्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या त्यावर हे सगळं अवलंबून असतं, हे समजून घेतलं पाहिजे. या गोष्टी मनाशी ठरवल्या पाहिजेत, या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीने त्या प्रकारचे गुण आपण स्वतःमध्ये विकसित केले पाहिजे, तसे बदल स्वतःमध्ये केले पाहिजेत, तसे बदल स्वतःच्या स्वभावामध्ये आपण घडवले पाहिजेत आणि त्या पद्धतीचं आपली वागणूक आणि वाटचाल असली पाहिजे. या गोष्टी समजून उमजून घेणं खूप महत्वाचं आहे. बरीच जण जे चाललंय जसं चाललंय तेच योग्य आहे या दृष्टीने त्याच गोष्टी चालू ठेवतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जग बदलत आहे. जगामध्ये रोज प्रचंड वेगाने बदल घडत आहेत. व्यापाराची तंत्र बदलत आहेत, धंद्याची तंत्र बदलत आहेत, किंवा इतर क्षेत्रात कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला जिथं तुम्ही काम करत आहात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आमूलाग्र बदल रोज घडत आहेत, सतत घडत आहेत. यासाठी आपण स्वतःला अपडेट करणं अतिशय आवश्यक आहे. जो स्वतःला अपडेट करू शकत नाही तो पुढे जाऊ शकत नाही, तो मागे पडणार हे नक्की. नवनवीन गोष्टी तुम्ही तुमच्या क्षेत्रातल्या जर शिकले नाहीत तर तुम्ही मागे पडणार ही गोष्ट निश्चित आहे. यासाठी विविध भावनांवर नियंत्रण करायला आपण शिकलं पाहिजे, स्वतःच्या मध्ये कलागुणांचा विकास करायला शिकलं पाहिजे, सतत मोटिवेटेड राहिलं पाहिजे, सतत फ्रेश राहिलं पाहिजे, इतरांना मदत करत राहिलं पाहिजे, इतरांना समजून घेणं अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि याचबरोबर अनेक जी काही सॉफ्ट स्किल्स आपण म्हणतो ज्याला, जी काही तंत्र आहेत, या सगळ्या गोष्टी आपण जर शिकलो, अनेक त्यामध्ये स्वभावामध्ये वेगवेगळे गुण असतील, संयम असेल, सहनशक्ती असेल, बोलण्याचं तंत्र असेल, बोलण्याची कला असेल, संभाषणाची कला असेल,
भावनांवर नियंत्रण मिळवणं असेल, रागावर नियंत्रण मिळवणं असेल, भीती भयमुक्त काम करणं असेल, अशा अनेक शेकडो गोष्टी आहेत, हजारो गोष्टी आहेत. या आपण जर शिकून घेतल्या आणि तसे बदल आपण स्वतःमध्ये घडवले, तसं स्वतःला घडवलं, या गोष्टी शिकलो, या गोष्टी आत्मसात केल्या, तर नक्कीच तुम्हाला जे काही पाहिजे, ज्या प्रमाणात पाहिजे, भरपूर प्रमाणात पाहिजे, अमाप अशा प्रमाणात पाहिजे, तर त्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतील. त्या गोष्टी मिळवणं सहज सोपं आणि साध्य होईल. मित्रांनो, या संदर्भात काही आपल्याला जर अधिक जाणून घ्यायचं असेल तर आपण नक्की संपर्क करावा. सर्व प्रकारची तंत्र शिकण्यासाठी आपण संपर्क करावा आणि या गोष्टी शिकण्यासाठी आपण संस्थेच्या कार्यक्रमांना, सेमिनारला, वर्कशॉपला उपस्थित राहावं आणि या गोष्टी सगळ्या शिकून घ्याव्यात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी अवश्य शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. आणि आपल्याला आणखी काही व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारात हवे असतील, माहिती हवी असेल, तर तसं कमेंटमध्ये नमूद करा, तशा पद्धतीचे व्हिडिओ आपण बनवू. आणि सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.